एका माकडाने सिद्धेशची बॅग नेली आहे आणि खाली घेऊन गेला आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हा माझा पहिला व्लॉग आहे आणि आज आपण जाणार आहोत विकटगड म्हणजे पेप फोर्ट इथे. आता आपण पोचलो आहोत खार स्टेशनवर. आमची ट्रेन आहे खारला पकडली तर खारचा प्लॅटफॉर्म 429ची. खारवरून आम्ही जाणार आहोत दादरला आणि दादरवरून नेरळ स्टेशन सेंट्रल रेल्वेवर जे आहे तिथे जाणार आहोत. काही प्रॉब्लेम असल्यामुळे ट्रेन्सना थोडं लेट झालं आणि तुम्ही रेल्वे स्टेशनवर गर्दीही पाहू शकता. सो मित्रांनो, एक चेंज ऑफ प्लॅन इथे झालेला आहे. आम्ही दादरऐवजी पोचलो आहोत कुर्ल्याला. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. ट्रेन आहे कर्जतसाठी. टायमिंग आहे 5:48 आणि आम्ही जाणार आहोत नेरळ स्टेशन. पैसे मिळतेच मिळे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण पोचलो आहोत नेरळ स्टेशनवर आणि इथे यायला साधारण 2 तास तरी लागतात. इथून आम्ही जाणार आहोत विकटगडसाठी फणसवाडी या गावामध्ये. तर माझ्यासोबत मी मगाशी मित्रांची इंट्रोडक्शन नाही करून दिलेली, सो आता आपण करूया. हा आहे अक्षय, ही आहे दक्षता, हा आहे यज्ञेश आणि आपल्यासोबत आहेत अजून 2 मित्र. याचं नाव आहे विश्व आणि हा आहे सिद्धेश. ओके. आम्ही पोचलो आहोत आनंदवाडी किंवा फणसवाडी या गावामध्ये. या बाजूला एक टॉवर तुम्हाला दिसेल. सो हा जो टॉवर आहे, या टॉवरच्या रूटने आपल्याला जायचं आहे. तुम्ही पाहू शकता मागे या बाजूला असा टॉवर, इथून हा असा या दिशेला जातो. सो आपल्याला त्याच रस्त्याने जायचं आहे. सुरुवातीचाच पॅच इतका कठीण आहे, तर पुढे काय अवस्था होईल आमची काय माहीत नाही आहे.
दुसऱ्या टॉवरपर्यंत आलो आहोत. खाली जिथे आपण फोटोज काढलेले होते आम्ही, तिथे एक टॉवर होता. त्यानंतर एक दुसरा टॉवर आलेला होता. त्या टॉवरपर्यंत चढायला थोडा रॉकी पॅच आहे, पण तिथून इथपर्यंत या सेकंड टॉवर पर्यंत यायला जास्त रॉकी पॅच नाही आहे, पण थोडेसे झाडाझुडपातला रस्ता आहे आणि इथपर्यंत आपण पोहोचलो आहोत. मित्रांनो, आम्ही धबधब्यापाशी पोचलेलो आहोत. तुम्ही मागे पाहू शकता, हा पूर्ण एक धबधबा आहे जो पावसाळ्यात एकदम छान दिसतो. आणि मुळात ट्रेकिंगसाठी जे पण येतात ते या धबधब्याचे फोटो आल्यावर नक्की काढतात, जर ते या मार्गाने आले असतील तर. मित्रांनो, आम्ही धबधब्यापाशी थोडा वेळ टाइमपास केला आणि तिथून गडाच्या दिशेने जाणार होतो, पण तिथून आम्ही धबधब्याच्या रस्त्याने जायचा प्रयत्न केला. घनदाट झाडी होती, पण झालं असं की आम्हाला रस्ता सापडला नाही. धबधब्याच्या थोडासा आधी हा रस्ता आहे एक, जो गडाच्या फ्लॅग पॉईंटपाशी पोचतो. तर आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही 2-3 रस्ते ट्राय केले आणि त्यानंतर चालता चालता एक अशा एरियामध्ये पोचलो जो धबधब्याच्या आधीचा जो रस्ता आहे तो या मार्गाने जातो. हा मार्ग तुम्ही पाहू शकता. आणि आता हे कळलं कसं, तर तुम्ही इथे पाहू शकता एक ॲरो इंडिकेटर दिसेल. हा ॲरो बेसिकली याच मार्गाने येतो. हाच तो रस्ता जिथून आपण धबधब्याच्या आधीच्या मार्गाने जिथे पॉईंट केलेला आहे तिथून येऊन हा रस्ता असा सरळ या दिशेला जातो. आम्ही या बाजूने वाट काढत काढत आलेलो आहोत आणि आता रस्ता सापडल्यामुळे आम्ही या ॲरोच्या इंडिकेशनने आम्ही पुढे जाणार आहोत. आम्ही या ठिकाणी पाहिलं की हा जो ॲरो आहे तो एकदम लाईट झाला होता, एकदम फिका पडला होता. तर आपले हे मित्र विश्व त्यांनी पुन्हा एकदा एका दगडाने तो मार्क करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून याच्यानंतर जर कोणी इथे येत असेल तर त्यांना तो मार्ग एकदम क्लिअरली कळेल.
हॅलो. वाट लागली. यो भाऊ. अरे किती अजून झालं की नाही थकलो यार सिरियसली. मित्रांनो, आपण या पॉइंटवर पोचलो आहोत जिथे तुम्हाला दिसतील तर 4 रस्ते असतील. एक असा वर जातोय, एक त्याच्याच अगदी मागे दुसऱ्या साईडला जातोय जो अजून एका डोंगरावर जाण्यासारखा दिसतोय. आपण आता इथून आलो आहोत या रस्त्यावरून आणि एक्झॅक्टली या बाजूला बघू शकता तर दुसरीकडे खाली जाणारा रस्ता दिसेल तुम्हाला. जसा तुम्ही या रस्त्याने वर याल तसंच डायरेक्ट लेफ्टला टर्न करायचं आहे. ही आपली रेग्युलरची मंडळी आहेत. आम्ही सर्वजण मिळून आतापर्यंत 4 ट्रेकिंग स्पॉट्सवर गेलेलो आहेत. सुरुवातीला कर्नाळा, त्यानंतर प्रबळगड, नंतर माहुली आणि नंतर इर्शालगड. सो अशा 4 ट्रेकिंगला आम्ही आतापर्यंत जाऊन आलेलो आहेत. आम्ही कामातून वेळ काढून ट्रेकिंगला दरवर्षी जाण्याचा प्रयत्न करतो. आमचा दरवर्षी एक ट्रेक असतोच साधारण डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये. आता इथे विश्रांती घेऊन आमची झाली आहे तर आम्ही आता गडाच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. निघूया. येस. चला निघूया. हा एक रॉकी पॅच आहे जो आम्हाला आता चढायचा आहे. सर्वात पहिला सिद्धेश ट्राय करणार आहे वर जायला. तिथे एक दोरी सुद्धा आहे. त्या दोरीच्या सहाय्याने आम्ही वर जाणार आहोत. आहे आपल्याला थोडस इझी जाईल. थोडं पायाने पुश करायचं आहे वर, जास्त फ्रिक्शन ठेवून, आणि असं वर पर्यंत आलेलो आहे. परत येणार. या ठिकाणी एका माकडाने सिद्धेशची बॅग नेली आहे आणि खाली घेऊन गेला आहे. अक्षरशः त्याला सिद्धेशला नखं लावून त्यावर झडप घालून ती बॅग घेतली आणि ती बॅग घेऊन पूर्ण खाली या दरीमध्ये गेला. साधारण 6 फूट खाली तो थांबलाय. त्याच्यामुळे तणावाचं थोडं वातावरण आहे इथे. तो जो माकड आहे तो थोडा अग्रेसिव्ह आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढे गेल्या गेल्या तो आमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न करतोय. त्या दरीमध्ये तिथे खाली तो माकड ती बॅग पूर्ण खोलून बघतोय. आतमधलं जे पण सामान होतं, इम्पॉर्टंट नव्हतं, पण जे पण छोटं मोठं सामान होतं जे ट्रेकिंगसाठी आणलेलं ते सर्व त्याने खोलून घातलंय, चेन खोलून. हा तो फ्लॅग पॉइंट आहे जिथे आपण पोहोचलोय. हा सर्व पॅच कव्हर करून इथून आलोय. इथून आता केव्ह पर्यंत आम्हाला जायचंय.
मित्रांनो, आपण या पेब किल्ल्याच्या गुहेत आलो आहेत. आपण पाहू शकता ही गुहा किती मोठी आहे. इथे कोपऱ्यावर शिवाजी महाराजांची जी एक मूर्ती आहे, एक सुंदर मूर्ती आहे. ही जी गुहा आहे इतकी मोठी गुहा आहे. इथे स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमाही दिसू शकते तुम्हाला भिंतींवर. या किल्ल्यामध्ये धान्य साठा केला जायचा त्या काळात, त्याच्यामुळे ही गुहा जी आहे ती एक इम्पॉर्टंट होती शिवाजी महाराजांच्या काळात. तर आम्ही आता या गुहेपर्यंत पोहोचलो आहे आणि इथून पुढे पिनाकलवर म्हणजे मंदिरापर्यंत जायला साधारण अजून थोडा वेळ लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही पेब किल्ल्याची गुहा आहे आणि इथे हे काहीतरी लिहिलेलं तुम्हाला दिसून येईल. एक विनंती आहे की हे असं काही जे लिहितात त्यांनी कृपया असं काही लिहू नये. अजून 2 गोष्टी आहेत. एक म्हणजे रस्त्यावर कचरा टाकू नये. जेव्हा पण तुम्ही गड किल्ल्यांना भेट देता त्यावेळेला कचरा कधी फेकू नये. एक प्लास्टिकची पिशवी कमीत कमी कॅरी करावी आणि त्यामध्ये तुम्ही तुमचा जो पण कचरा असेल तो ठेवावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इथे मद्यपान म्हणजे दारू सेवन केले नाही पाहिजे, कारण हे आपले महाराष्ट्राची एक शान आहे हे सर्व गड किल्ले. तर अशा ठिकाणी या सर्व गोष्टींना एक रोक लागला पाहिजे, हाच याचा उद्देश आहे. मित्रांनो, 2 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत पेबदेवीच्या मंदिरावर म्हणजे विकटगड किल्ल्याच्या एकदम टॉप पिनाकलवर. हे आहे ते पेबदेवीचे मंदिर आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे खूप सारे माकड आहेत आणि ते लिटरली सर्व काही हिसकावून घेत आहेत. तुमच्याकडे जे पण असेल सर्वांसाठी एक सजेशन आहे, जे कोणी इथे ट्रेकिंगला येणार त्यांनी प्लीज आपल्या बॅगमध्ये बाहेर काहीही खाद्यपदार्थ किंवा त्याचं व्रॅपर्स किंवा काही असेल ज्याचा स्मेल येतो आणि जे खाण्यालायक असेल ते काही इथे ठेवू नका बाहेर बॅगमध्ये. सर्व बॅगच्या आतमध्ये लॉक ठेवा. आणि दुसरे ॲडवाईस म्हणजे जेव्हाही माकड तुमच्यावर अटॅक करायला येईल किंवा मागून येईल आणि आवाज करेल तर त्यांना घाबरवायचा प्रयत्न करा. त्यांना घाबरून जाऊ नका. आता आम्हाला भूक खूप लागली आहे, सो आम्ही कुठे जेवायचं ते जरा इथे प्लॅन करतो. बघूया काहीतरी जागा मिळेल जिथे माकड नसतील होपफुली. इथे यायलाच आम्हाला साधारण 2 वाजलेले आहेत आणि आम्ही आता समजा त्याच मार्गाने जायचा प्रयत्न केला नेरळ स्टेशनला, त्या पूर्ण टॉवर रूटने, तर आम्हाला मे बी रात्र होईल पोचेपर्यंत खाली. सो आम्ही आता माथेरानच्या दिशेने प्रस्थान करतोय आणि कुठे आम्हाला जेवायला काही जागा मिळते का आम्ही बघतोय. आमच्यासारखे अजून 2-3 ट्रेकिंग ग्रुप्स आलेले. त्यांना आम्ही सांगितलं होतं की डब्बा बाहेर काढू नका. काही जण जेवायला तिथे बसलेले होते आधीपासूनच. एक बैल आणि 4-5 माकड तिथे ते बघून आले आणि त्यांनी झडप घातली. या टायमाला हा मस्त काय काय
करणार होता जेवायच्या टायमाला. ते लोक तसे उतरणार आहे ते बघ तिथून उतरतायत. इथून आम्ही आता चालत चालत जात आहोत टॉय ट्रेनच्या रूटपर्यंत. मध्ये साधारण कड्यावरचा गणपती हे एक लोकेशन आम्हाला भेटणार आहे याची खात्री आहे. मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत कड्यावरचा गणपती या लोकेशनवर. इथे पोचल्यानंतर तुम्हाला दिसेल ही भव्य अशी दगडाची मूर्ती आहे आणि याचं जे तोंड आहे ते त्या बाजूने दिसेल आणि त्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर हा टॉय ट्रेनचा वाला रूट आहे. त्याच्यामुळे तिथे गेल्यानंतरच आम्हाला कळणार आहे. सो आम्ही तिथे जाणार आणि त्यानंतर आम्ही बघू. आणि हे इथे काही माकड आलेले आहेत, याला बघू शकता तुम्ही. फायनली आपण टॉय ट्रेन ट्रॅक पर्यंत पोहोचलेलो आहोत, जिथे रोड मिळेल आम्हाला. तिथून कोणती तरी कॅब किंवा ऑटो काहीतरी घेऊन आम्ही पुन्हा नेरळ स्टेशनवर जाणार आहोत. आपण विचारूया आपल्या मित्रांना त्यांना कसा वाटला ट्रेकचा एक्सपिरियन्स. यज्ञेश, कसा होता ट्रेकचा एक्सपिरियन्स? एक नंबर होता, मला आवडला. ट्रेकिंग एक नंबर, म्हणजे वर्षातून एकदा करतो पण भारी वाटतं. लक्षात कसा वाटला ट्रेक? तर आमच्या जेवढ्या ट्रेक झाल्या ना त्यापैकी हा खूप थोडा डिफिकल्ट Okay. होता आणि खूप लेंदी होता ऍक्च्युली. आम्ही वाटाही विसरलो. येस, डेफिनेटली खूप. आणि आमचे 2 तास फुकट गेले पण आम्ही कव्हर अप केलं ते. एक मित्राची बॅग गेली. सो अक्षय, हाव वॉज एक्सपिरियन्स? कसा होता? पहिली गोष्ट, दगड हातात बघून घाबरू नका. मी माकडा घालवण्यासाठी घेतलाय, कारण माकडं खूप त्रास देत असतात. हा, आणि दुसरी गोष्ट, क्रॅम्प्स खूप येतात, म्हणून चांगली एक्सरसाइज करून एक दिवस अगोदर. सिद्धेश? नाही मी काय नाही बोलतो. मला बोलायचंच नाही. माझा एक सल्ला आहे तुम्हाला सगळ्यांना. विकटगड जर हा ट्रेक तुम्हाला करायचा असेल तर तो मान्सून सीझन मध्येच करा. कारण जर दुसऱ्या कुठल्या सीझन मध्ये तुम्ही कराल तर तुम्हाला खूप थकायला होईल. कारण ट्रेक जास्त कठीण नाहीये, ठीक आहे, मीडियम आहे, पण तिथे तुम्हाला चालावं खूप लागणार आहे. बरोबर. त्याच्यामुळे जर तुम्ही मान्सून मध्ये आलात तर वातावरण तसं असल्यामुळे तुम्हाला जास्त थकायला होणार नाही, ठीक आहे. पाण्याची गरज जास्त तुम्हाला भासणार नाही आणि तुमचा ट्रेक सुरळीत होईल. सध्या तरी आमच्या डोक्यावर जरा वानर आहेत, तर आम्ही काही जरा वानर सांभाळून फिरतायत इथून, तुम्ही बघू शकता. सांभाळून आम्ही इथून निघण्याचा प्रयत्न करतो. हा ट्रेक आम्ही 2 वर्षाच्या गॅप नंतर करतोय. सो जरा जास्त थकायला झालंय. हा, पण इतकं नाही वाटत कारण थोडं चालायची प्रॅक्टिस होती. पण ओव्हरऑल इट वॉज व्हेरी गुड. बट मोर इट वॉज ॲडव्हेंचरस. खूप थरारक असं होतं. जे पण किस्से तुम्हाला आधी सांगितले, जसे माकडाने बॅग नेली आहे, बऱ्याच ठिकाणी रस्ता विसरलो धबधब्याच्या इथे, कड्यावरच्या गणपतीच्या इथे रूट नाही आहे, आम्हाला वाटलेलं रूट आहे. आणि आम्ही प्लॅन केलं की रिटर्न जाताना आम्ही त्याच रूटने रिटर्न जाणार, पण आम्ही दुसऱ्या रूटने रिटर्न जातोय. धावायचं बोललात मग जा ना वरपर्यंत. वरपर्यंत फुल नाही धावू शकत कोणतरी. ते तुला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती. मग कशाला बोलतोय की धावायचं वरून? धावूया बोलते तर नाही बोलायचं ना. बुद्धीचं आकलन कर.
शूजची एकदम हालत बेकार झाली आहे, तर आता मला नवीन शूजच घ्यावे लागणार आहेत. फायनली आम्ही माथेरान पॉईंटपर्यंत पोहोचलो आहोत. समोरच ऑटो स्टँड आहे, ऑटो कॅब स्टँड आहे. आम्ही जातोय नेरळ स्टेशनला इथून, आणि मग तिथून बॅक टू होम. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. चल तुझ्या व्हिडिओ काढतोय. बाय, युट्यूबवर फेमस होशील तू.